हा प्राणी स्तनी वर्गातील असून नर वानर प्रायमेट्स गणाच्या होमिनिडी कुलातील एक आहे. मानव ओरँग उडान व गोरिला यांचाही या कुलात समावेश होतो. पॅन प्रजातीत चिंपॅन्झीच्या दोन जाती आहेत, पॅन ट्रोग्लोडायटीज सामान्य चिंपॅन्झी आणि पॅन पॅनिस्कस बोनोबो. पश्चिम आणि मध्य आफ्रिकेतील वर्षवनात सामान्य चिंपॅन्झी आढळतात, तर कांगो देशाच्या वनात बोनोबो आढळतात. चिंपॅन्झीची उंची 1 ते 1.7 मीटर असून नराचे वजन 56 ते 80 किलोग्रॅम तर मादीचे वजन 45 ते 68 किलोग्रॅम असते. चेहरा सोडून सर्व शरीरावर दाट व काळे केस असतात. चेहरा काळसर तांबूस असून डोळे तपकिरी असतात. भुवयांचे कंगोरे मोठे असतात. ओठ पुढे आलेली असून भावदर्शक असतात. कान लहान असतात. त्यांना शोनिकिन कपोलकोष्ठ गालातील पिशव्या आणि शेपूट नसते. बरगड्या 26 असतात. हात पायापेक्षा लांब असून बळकट असतात. काही अंतर ते माणसाप्रमाणे पायावर चालू शकतात, परंतु जास्त करून चतुष्पादाप्रमाणे चालतात. चालताना हातांची बोटे आत वळवून ते बोटांचे सांधे जमिनीवर टेकवतात. चिंपॅन्झीच्या पायांची बोटे लांब असतात, त्यामुळे ते पायांनी वस्तू पकडू शकतात. माणसाप्रमाणेच हाताला अंगठा असतो. अंगठा व इतर बोटे यांनी ते लहान वस्तू पकडू शकतात. चिंपॅन्झीचा मेंदू मानवी मेंदूच्या तुलनेत आकाराने अर्धा असतो. कुस्करलेल्या पानांचा स्पंजप्रमाणे उपयोग करून चिंपॅन्झी पाणी पितात. ते मुख्यतः फळे व पाने खातात. काही वेळा कीटकही खातात. हातात छोटी काटकी घेऊन वारुळातून वाळवीसारखे कीटक काढून खातात. क्वचित प्रसंगी ते हरिण व माकड यांची शिकार करतात. दिवसाचा 50 ते 75% काळ ते झाडांवर घालवितात. त्यांच्या कुटुंबात एक नर अनेक माद्या व पिल्ले असतात. झोपण्यासाठी ते एकाच झाडाच्या किंवा वेगवेगळ्या झाडांच्या फांद्या विणून त्यांच्यावर घरटे तयार करतात. विशेष म्हणजे ही कला त्यांच्या माद्यांकडून पिल्लांना शिकवली जाते. घरटे सुमारे 5 मीटर व्यासाचे जमिनीपासून 4 ते 5 मीटरहून जास्त उंचीवर असून त्यात मऊ पानांचे व डहाळ्यांचे अस्तर असते. मादीमध्ये ऋतुचक्र स्त्रियांप्रमाणे 27 ते 30 दिवसांचे असते. गर्भावस्था सुमारे 9 महिन्यांची असून मादी एका वेळी एकाच पिल्लास जन्म देते. साधारणपणे दर 3 ते 4 वर्षातून एकदा वीण होते. चिंपॅन्झीचा आयुर्काल वनात असताना 30 ते 40 वर्षे असतो. मात्र प्राणी संग्रहालयात ठेवल्यास त्यांचा आयुर्काल 50 ते 60 वर्षे एवढा असतो. चिंपॅन्झी माणसांप्रमाणे आवाज काढून हातवारे करून किंवा चेहऱ्यांच्या खानाखुना करून एकमेकांशी संवाद साधतात. त्यांची भाषा 24 वेगवेगळ्या आवाजांची असून त्यातील प्रत्येक आवाजाला एक विशिष्ट अर्थ असतो. आवाज करण्यात त्यांना मोठा आनंद वाटतो. आवाज करून ते आपल्याला काय वाटते ते समूहातील इतरांना सांगतात. त्यांच्या भाषेची शब्दावली तयार झालेली आहे. त्यांना 1 ते 9 संख्या ओळखायला येऊ शकतात. चिंपॅन्झी त्यांच्या समूहात एकमेकांचे हित पाहतात, मात्र वेगळ्या समूहातील चिंपॅन्झीशी ते भिन्न वागतात. तथापि वनात अनाथ पिल्लांना चिंपॅन्झीने दत्तक घेतल्याचे आढळून आले आहे. चिंपॅन्झी हा बुद्धिमान, चिकित्सक, लवकर शिकणारा व खेळकर प्राणी आहे. जेन गुडॉल या महिला मानववंश वैज्ञानिकेने टांझानियातील गोम्बे स्ट्रीम नॅशनल पार्क या उद्यानात राहून चिंपॅन्झीच्या सामाजिक आणि कौटुंबिक जीवनाचा अभ्यास केला. एकमेकांना मिठी मारणे, मुके घेणे व पाठीवर थाप मारणे अशा क्रिया चिंपॅन्झी माणसासारख्याच करतात. तसेच त्यांच्या कुटुंबात ते एकमेकांना आधार देतात, समजून घेतात आणि आयुष्यभर सोबत राहतात. चिंपॅन्झीचे भौतिक गुणधर्म आणि सामाजिक जीवन यांबाबतीत माणसाशी साम्य असल्याने त्यांचा उपयोग वैद्यक आणि मानसशास्त्रीय संशोधनासाठी वैज्ञानिक करीत आहेत. चिंपॅन्झीच्या दोन्ही प्रजाती मानवाशी संबंधित असून सुमारे 60 लाख वर्षांपूर्वी चिंपॅन्झी व मानव यांचे पूर्वज एकच असावेत असे वैज्ञानिकांचे मत आहे. 1973 झालेल्या संशोधनातून मानव व चिंपॅन्झी यांच्या DNA रेणूंमध्ये जवळपास 96% समानता आढळली आहे. धन्यवाद.